सर्वांनी घ्या, थोडी थोडी घ्या, रात्रीची घ्या. घ्या आणि झोपा, उद्या उठू नका. वेलकम, घरी स्वागत आहे. मी ना 10 पुढे गेलोय. आजी आम्हाला घ्यायला आलेले बाहेरपर्यंत. होय बाबा, म्हटलं अशी इथं मोठी गाडी पण तिकडेच लाव. कोणता प्रोग्राम लागलाय? आताच लावला बघा, कायचा लागला. कोणता प्रोग्राम लागलाय? कोणचा बाबी? आ म्याव म्याव. रंग माझा ऐकला बस. हा, ते गावी रंग माझा वेगळाच होतो. चला बदलतो. चल फालुदा बनवायला घेऊया. आता दूध आणि फालुदा मिक्स. चला. आईस्क्रीम कुठे? आईस्क्रीम त्यात आहे किटलीत. कितलीत आहे? आते त्या कितलीत आईस्क्रीम असेल बघा. ते जरा वरती ठेवा, वरती ठेवा, ह्याच्यात ठेवा. इकडे काय काय चालू आहे? वाटण करते याचा, आणि ठेच भाजी आहे. कोहरीची ना. कोहरीची. आता आम्ही बनवणार आहे फालुदा. कुठे गेले आमचे? माझा मन लागा नाही. चला म्हटलं आता काही नाही, फालुदा चला. म्हणून गेले पुढे. माझा फालुदा बनवा. आता हे दूध काय तापवायला लागेल? हो हो. नवीन गहू. हा बघा काजल, तू ओळखला नाही वाटतं? चांगला झाला ना? तुम्ही कमी जास्त नाही करत ना? हे काय एकदम बरोबर. आणि मला असंच पाहिजे. कमी जास्त नाही करत ना अंतर तुम्ही? करायला मला आवडत नाही. इथे दोघांमध्ये मला व्ह्युअर्सला सांगायचं आहे की इकडे दोघं महिला आहेत. त्या महिलांनी दोन काहीतरी असे गोष्ट काहीतरी केलं होतं गॅसवरती. काय सिमिलॅरिटी आहे दोघांमध्ये? काय काय केलं होतं? आता दूध टाकलं त्याऐवजी तुम्ही काय टाकलं होतं दोघांनी? हा, मी पण तसं केलं माहितीये का? काही गडबडीमध्ये ताक गरम केलं. दोघा महिलांनी दुधाच्या ऐवजी दोघींनी पण केलं. माझा ताक आणलेला पियाचा एवढा चांगला सर्व गरम करून टाकला. सुनेने. हा. आता बस इथे फालुदासाठी बघा आम्ही दूध गरम करून घेतोय. 1 लिटर. 1 लिटर दूध. आता त्या 1 लिटर दूध मध्ये आता 1 ग्लास पाणी पण टाका. 1 ग्लास ना. 1 ग्लास पाणी टाका. ते ह्याच्यातच टाकलं तरी होतंय. म्हणून मी तिकडे गेले खाली. तुम्ही काय करताय? नाही तर मी इकडे झाले असते सोबती तुझ्या. हे तांदूळ खाली. निवडताय? तांदूळ झाले का असलं तर पूर्वी असेच असायचं ना सर्वांकडे हे. हो सुपा. सूप ना? आमचा येते ह्याचा आहे जर्मनचा. आली म्हण किती वर्ष झाली. नंदी आहे बघ सुपावर. हे बघ, नंदी आहे. नंदी आहे काय. मग वर्ष झाली. हा, पाणी ओतलं ना त्यात? ओतलं. 1 ग्लास झाला. हा झालं. हा, आता उद्या गरम. चालेल. अजी या पॅकेट मध्ये बघा काय काय दिसतंय. ह्याच्यात खाली बघा, इकडून बघा काय काय दिसतंय. बनवायची काजल. परडी आहे काय, त्याच्यात सगळं भरलेलं आहे. भाजी फणस फणस. काय आहे हे? साखर, शेव, हा आपलं ते काळं असतं ते खातात फालुदामध्ये. हा ते सर्व आहे ते. भाचुरा नाही. हा सर्व. ते जरा फोडलेलं. चुरण आठवला काजल. ते बॉईल होते इकडे. आजीचं कुठे आहे ते? काय हा, आणते. काय काय मला माहितीये, काय? मी दाखवेन. आजी तुमच्या सुनेने काहीतरी आणलंय बघा. काय आणलाय? इकडे आजीची काय ना? आजीची टीव्ही रिपेअर झालेली आहे चांगली. हो. काय केलेलं रिचार्ज? केला रिचार्ज? अरे वा. आजीसाठी ते स्पेशल काय आणलंय? 2 वस्तू दे. एक तर कॉमन आहे. हा, ते दे पहिला आजीला, बघूया खुश होते काय. आजी काय हे? काय हसत घेत मी खुश होईल. काय? थांबला. आवला आवडतं ना तुम्हाला? वाटतं हा, हे आमच्या आजीला लय आवडतं. आणि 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 ते सवय आहे ना. आणि हा मोठा आमला. बापरे. तो छोटा आमला आणि हा मोठा आमला बघा. होय काय आमला ज्यूस. ज्यूस ज्यूस. चल आता आत्याच्या गोष्टी घेऊन चल. आम्ही सांगितलं होतं ना, हो. ते विचारानं आणला तो. हे दोघं पिया तुम्ही. आवळा तुम्ही पण पिया आणि आत्याने दोघांनी पण. घ्या ना. आणि ते आत्याच्या गोष्टी बघूया. आत्या कशी भरपूर तुका भेटून दे. आम्हाला भरपूर भेटू दे. कायम आशीर्वाद देते ते आता. हे घ्या. हे तर मला पाहिजेच होतं. मी काजलला बोललेली. वा वा. डिमांड मध्ये ह्यांना भेटलं ते. आणि मी तुमच्या शोधत होती पण ह्यांच्या नजरेत आलं. आणि हे विटूचे चणे. आवळा ज्यूस तुम्ही दोघं पिया ते. आवला ज्यूस आहे. मला पण त्रास होतो ना पित्ताचा. आधी ठेवते इथे, नंतर टाकूया त्याच्यात. आणि माणसं पण विचारतात सर्व की आवळा ज्यूस कसा पियायचा. एम्प्टी स्टमक मॉर्निंगला काय त्याच्यामध्ये? 1 बूस आवळा सरबत घेतला ना, आवळा ज्यूस,
त्याच्यात 2 बुच पाणी घ्यायचं. हा चालेल. ते वरती बुच दिलेलं काय आहे घ्यायचं याला तडक्याला डाळीला हे देते ना राई आज जेवायला काय बनवतंय? राई जिरा हिंग जेवायला मेन्यू काय? वरण हम्म. आणि काळ्या वाटाण्याची उसळ ते ते बनवते. टाकलंय का? हा आणि हे बघ ठेच भाजी आणि हे बघ कापं काढले याची हळद वांग्याची? हे तळायची वांग्याची हा, छोटे वांगे आहेत मीच ना? बोललेलो हे त्याला बघ, वांग्याची है ना? कापा बनवा फ्राय करून. हा फ्राय करायचे दूध गरम जिरा आणि हळद गरम होतंय ना दूध. आणते आपल्याला 1 उकळी आली दूध की मग आपल्याला हा पाकिट टाकायचा आहे. माणसं म्हणतील काय गडबड आहे इकडे. होय आमची गडबडच असते. काजी काय म्हणतात रंग माझा वेगळा हो ते दीपाला हे ठेवला नाही. मारताय ती. हो ती मारता आता यांचे सुने हे केलं नाही बंद केलं नाही. ती म्हणजे बाहेर जाता ना तिचा नवरा मुली घेऊन हा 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 त्या ते दुसरी आता लग्न होणार आहे ना तिनं केले नाही गपच्या. ओके बघा तुम्ही बघा. हा नाही बघत नाही. आमच्या आजीला आवडतं सिरियल. आवडत असं ना काय समजलं पाहिजे. आजी बाहेर मला एक्सप्लेन करते सिरियलचं. होय ना बनव आजीला सर्व आवडतं ते सुने आणि त्या होणारे ही ती बघ ही बघ होणारी काय झालं ती का? ती आता लग्न लाव तिकडे बाहेर जात आहे ती घेऊन त्याला. हा काय? ही बघ मग काय केलं फोडला? अनुक्षा हा आणि तिला पाडलाय रे तिला काय घातलाय तर मनुष्य पाठवला नाही नाहीतरी बोलवतोय म्हणून सांगला होता. सिरियलची स्टोरी ऐकायची असेल तर आजीकडून ऐकायची. सर्व डिटेल माहिती असते काय कुठे नावासकट. बाहेर कधी भेटले तर आजी राव. नाही रे बाबा. आता जरा मम्मीला फोन करतो सांगतो इकडे आलोय जेवायला. व्हिडिओ कॉल कर मम्मीला दाखव काजल डाळ वरण घालते. काजल इकडे काय करते? वरण. रिंग वाजत असेल तुम्हाला ऐकायला येत असेल. हॅलो ताई मम्मी कुठे आहे? हा मम्मीला फोन दे. ताई आहे ना. हॅलो हा बोल. हा मम्मी आम्ही कुठे आलोय सांग. कुठे आलाय? मी इकडे कटलेट बनवते आहे. कटलेट खायला या. कटलेट बनवते? होय पनीरचे कटलेट. संकष्टी आहे ना. हा संकष्टी आहे ना. आजीकडे गेला का? हा शुभांगी आम्ही हा, अरे वा मस्त. आत्ताच आलीत आहेत. आता चालली आहे. मी तर दुपारी आठवण केली. होय का? तिकडे गेलाच नाही बघा का? सांग गाऊचं उद्घाटन झालं मम्मी गाऊन घातला त्यांनी. हा दाखव व्हिडिओ कॉल करू व्हिडिओ कॉल. ही बघ हा कर कर. हा बारकी गाडी आणली आहे. ताईला खायला पाहिजे ना काहीतरी. हो ताई आली ना. ताई आहे घरी. हा कुठे आहे ताई? डॉक्टरने बाहेरचं खायला नाही सांगितलंय. हा म्हणून घरातच करते. मम्मी ह्याच्यातून व्हिडिओ कॉल होत नाही. व्हॉट्सअप कॉल करतो. एक मिनिट हा, एक मिनिट बघूया मी ते काढते जरा. ये बापा बाई ये. झाला चला हा डोळ्यावर आला. ही आमची नवीन लाईट आलेली आहे. डिस्को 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 किचन मध्ये डिस्को. चला आता काय हे शूटिंग साठी चांगली आहे ना. छोटीशी मिनी आणि ही लाईट बघा कशी आहे. हे बघा असं एक बटन दाबलं की असं दुसरा बटन दाबलं दुसरा. लाईट नसला ना इथे ठेवू शकतो हे बघ इथे. हा दुसरी दाबली की असा तिसरा दाबला की हे बघा असं. बंद करू सर्व लाईटी हा बंद करा. थांबा. आता बघा सर्व लाईट बंद आहे. ही बघा आता ही बंद झाली टोटल. ही तिची फ्लॅश. आता काजल जरा पुढे खेचते. थांब थांब मी पॉईंट मी स्वतः करू शकतो ना पुढे. हा हा कर आता बघा असं आहे ना हे पॉईंट केलं की लांब जाते हा. है ना. भरपूर लांब जातात. चौक भरपूर लांब जाते ताई ही काजल ते असं माहिती नव्हतं या. ते असं येतात ना डान्स करायला. अरे रिंग लाईट वर येत आहे. हा तसं तसं. चला पेटवा लाईट फोकस सर्व. लाईट. फोकस लाईट हा. चला लाईटी लावा. चला इथे बघा दूध गरम झालेलं आहे हा. आणि त्यानंतर आपण त्याला टाकणार आहे मिक्सर. मिक्स केलं काय काय त्याच्यात बघूया. अगोदरच बघूया ते नाही असं ना इकडून वरतून दिसेल ना. वास काय मस्त येतोय ना. स्ट्रॉबेरी फ्लेवर. चला टाका. स्ट्रॉबेरीच आहे ना. आता हे बघा कसं दिसतंय पिंक पिंक. ह्याला आता ग्लास पाहिजे ना आपल्याला काचेची काढू काय. हा काढा. हा. आता इकडे आपण टायमर लावायचा 10 मिनिटाचा. 10 ते 15 मिनिटं आपल्याला लागतील गाजर याला. स्टर करायचं ना. चला टायमर स्टार्ट्स नाव. टँग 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 टँग. अप्पू काय पकडले चांगलं नाव. पकडलं? पैसे मला चांगले मिळले हो. हा काय आता जल मध्ये टाकते असं सांगताय.
अकाबाईने पकडला. आजी बघा बघून बघते पण आहे आणि काम पण करते. आता इथे बघा मी वरतून लाईट लावतोय माझी नवीन. हा आता होते त्याला घट्ट आता थोडं थोडं मध्ये. हे घे केसला बघा. इथे बघा आपले 13 मिनिटं झाली. काजल 13 मिनिटं झाली. हा चला. आजी तुला एक्सप्लेन करते ना सर्व सिरियल. आपले 15 मिनिटं झालेत. आता बंद कर गॅस. ओके आता इकडे आपल्याला हे थंड व्हायला द्यायचं आहे पूर्ण. आता इकडे आपल्याला हे साधं व्हायला द्यायचं आहे. स्ट्रॉबेरीचं हे होतं ना. स्ट्रॉबेरीचा सुगंध येतोय मग. हा ठेव. आणि आम्ही आईस्क्रीम पण हा चमचा strawberry ठेव. flavor हे ठेव काजल त्याच्यावरती. इथे जेवण चालू आहे ना. हा जेवण चालू. उसळ घातले काळ्या वाटाण्याची. ओके वरण झालं, भाजी झाली, तेज भाजी आणि वरण झालं. आता भात ठेवते. भात कसं करा, गरम पाहिजे. गार आहे ना. हे तुमचे चप्पल कुठे आहेत? आता थंडी कमी झाली. तुमच्या घरातली चप्पल कुठे आहेत? घाला घाला आमच्या समोर घाला. नाही घाला काजल काढून दे. आहे तिथे नको आधी दाखव. नाही दे काजल दे काढ दी. आजी काय करता हो? मी दुर्वा घालते. हे मेचते आहे बघ. दुर्वा पाहिजे ना. तिकडे देवलाशी गेले होते आता मला. कोणतं सिरियल लागला? हो. आता ते ह्याची गाण्याचं गा गाणी गातात त्याचं. तो हा गायक आहे हा ह्याचा मुलगा. चल बघ. खाल्ली मी तिथे आधीच. मी तुला बोललो होतो ना तुला हॉटेलमध्ये नेणार. नेला की नाही तुला हॉटेलमध्ये? आजीच्या हॉटेलमध्ये. यार हॉटेल. हॉटेलमध्ये आज काय थालीमध्ये? काय आहे? भात भाकरी. माझी बघूया भाजी थाली बघूया. भाकरी भात भजी ही फणसाची भाजी. कोवरीची भाजी फणसाची कोवरीची भाजी. इकडे आपण उसळ पण केली चटणी. दाल वरण. ते पण आजीनी आणि आत्यानी वाढलेलं आहे. हो वरण पण आहे, चटणी आहे. हा. बैठो बैठो. बैठो बैठो खाना खाने को. खाना खाने को बैठो. चमचे घेतले ना. हा हा. हा, चला बस बाबा बस. भाकरी तुला आता आधी नको बोललास ना. बस झालं आपल्याला दुपारची असली तरी आपल्याला आवडीने खातो. फालुदा खायच्या अगोदर झोप लागलेली आहे सुस्त. फालुदा राहिला बाजूला. आमचे काजल झोपून गेली आहे पण बिया तुमच्या समोर आहे. इथे आपला फालुदा बघा सेट करायला ठेवला आहे. साधा झालेला आहे. आता हे साधं झालेलं ना आपण फ्रीज मध्ये ठेवायचं आणि ज्यांना थंड पाहिजे ते फ्रीज मधून खाऊ शकता. पण आम्हाला फ्रीज मधला नको म्हणून आम्ही डायरेक्ट खातोय. डायरेक्ट इकडे बघा इकडे फालुदा बघा आपला मस्त एकदम मस्त घट्ट झालाय तो. आता होतोय आपण बघ. तू खेळतो बघ काजल. ग्लास पण एकदम मस्त आहे. हा बघ. ग्लास काय तर भलते दिसतात ते कसले तरी. आता तिकडे ग्लास पडेल. बघ ना आता तिकडे काय असते माहितीये काय ग्लास. ग्लास एकदम वेगळ्या कॅटेगरीचे आहेत. आता काय ते आपण हे रात्रीचे काय आजी काय काय होतं त्याला हो पडेल हाताने. थोडीशी घ्या. नाही पडतात. थोडीशी घ्या आजी. चमचा मध्ये चमचानी घ्या बब्या राहू दे ते. उतरवायला. घ्या आतेला देतो नको, तुम्ही आतेला. घ्या त्या ग्लासात. नाही नाही घ्या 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 तू घे. सर्वांनी घ्या थोडी थोडी घ्या. रात्रीची घ्या. घ्या आणि झोपा. घ्या आणि झोपा. उद्या उठू नका. काजल आता तुम्ही पण घ्या. द्या इकडे. आता आजी टेस्ट करा. बघते हा. हा. हे राहून दे ना बांधलेला. हा. आजीच्या जोडीला विराट कोहली तिकडे आहे बघा. दूध समजून तो हे पितोय मग फालुदा हा. काढू. कोण काळू? बघ तिकडे बघ. काळू काय पितोस तू? फालुदा? हे काळूच्या पार्टनर कोण आहे? या काळू धावता. कुठून गेला बघा. हे रामा. तो वा. तो पण पितो बघ. तो बघा याला काय आहे? बघ ना दूध आहे. याला झोप चांगली लागणार आता. तो पळाला. हे बघा इकडे चिंटू चिंटू आलेले आहेत अजून. ये कालू. मस्त आहे. मस्त आहे. खूप छान आहे. आजीला आवडला का आमच्या? सुंदर आहे. सुंदर आहे. अजून आहे बघा इकडे उरलेला बघा. नको नको. म्हणजे 5 ग्लास होतात. 5 ग्लास 1 लिटर दूध मध्ये. कारण आपण 1 ग्लास पाणी पण ओतलेलं ना. पण ह्याच्यात आपण अजून एक गोष्ट केलेली नाहीये. आईस्क्रीम नाही टाकलाय. आईस्क्रीम टाकूया. आणू काय? हा हा आईस्क्रीम आणूया. काय म्हणते? आम्ही विसरलेलो आहे आईस्क्रीम टाकायला. आता पण आम्ही आईस्क्रीम आता टाकतोय. चमचा वा. सर्व गडबडीत होत आहे. मस्त. तेव्हा आईस्क्रीम घ्या आजी त्याच्यावरती. मस्त थंड झोपला गेला.
थंडीत उठू नका उद्या कोणीच. चमचा बाब्या, तू पण घे ना. हा चमचा आहे घ्या. चाय काय हाय? आम्ही इकडे दोन आईस्क्रीम मध्ये 4 भाग करा, एकाचे 2. हे पण स्ट्रॉबेरी द्या वाटतं फ्लेवर. अर्धा टाका घे त्या. काजल. धर बाब्या, तुला घेतो मला. एक काम करा, अर्धा ह्याच्या टाका या ग्लास मध्ये माझ्या, आणि अर्धा आजीच्या ग्लास मध्ये टाका. आता हा बस झाला, मला बस झाला. आजी मध्ये टाका सर्व. नाही मला आम्ही आईस्क्रीम नाही जास्त खात. बस बस बस. बस चला तुमचा ग्लास कुठे? ते बघ. एकदम झाला कोरडी. नाही तर हा जायचा तुमच्यात. कोल्ड्रिंक. तो फोडेल ना तो. आजी बोलते कोल्ड्रिंक झाली. कासरी टाकल्या एकदम कोल्ड्रिंक झाली. आता उद्या कसा कोल्ड्रिंक कलर आलं हा बघ कलर एकदम मस्त झाला. बाब्या घे तुझा. हे घे. बस लागते का राहू दे. असं तुम्ही बरोबर फॅमिली बरोबर एन्जॉय करा. रात्रीची घ्या. रात्रीची थोडी थोडी घ्या. आणि सकाळी उठा. म्हणजे झोप चांगली लागेल तुम्हाला. आताच झोप लागेल. आता लागणार तू. काजल तेव्हा ती झोपलेलं होतं. थंडी आहे ना. झोपलेली होती, तिला उठवलं. हा मग झोप लागेल ना चांगली. हे काय कानाला वाजलं. फडका आजीने दिला. रुमाल आहे. चला खावा आणि झोपा. आता वाटतंय हा फालुदा. आईस्क्रीम टाकल्यावर. तुझा हे वर घे. हे चला आता काढू पण प्यायला हे दूध समजून. तू झोपणार बाहेर. तो प्यायला तो कसं घालू आमचं काढू मोठा